नमस्कार मित्रांनो, बेरोजगार संघटना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। मित्रांनो, आरोग्यमंत्री राजेश टोपे हे आज लाईव्ह होते। त्यांनी आरोग्य भरतीविषयी काही महत्त्वाच्या अपडेट्स दिलेले आहेत। त्यांनी सांगितलं की आरोग्य भरती पेपर फुटी प्रकरणाची पोलीस चौकशी झाल्यानंतरच चौकशीच्या आधारावर परीक्षा रद्द किंवा परीक्षेचा निकाल हा लावला जाईल। त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी सांगितलं की ह्यानंतरच्या ज्याही परीक्षा होतील त्या OMR बेस घेतल्या जाणार नाही। परीक्षा हा ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील। त्याचबरोबर प्रायव्हेट कंपनीकडून ह्या परीक्षा घेतल्या जाणार नाही। मित्रांनो, ते स्वतः काय म्हणाले ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। तोवर तुम्ही हा चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा। चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया। कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये घोटाळे होऊच नाहीत, त्याच्या बाबतीत काही विषयच नाही। आणि मी फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेच्या संदर्भात माननीय म्हणजे विधानसभा असेल, विधान परिषद असेल, फार सविस्तर चर्चा झाली आणि सविस्तर पद्धतीने त्या ठिकाणी सांगितण्यात आलेलं आहे की पोलीस डिपार्टमेंटचा रिपोर्ट आम्ही गट क आणि गट ड दोन्ही साठीचा सुद्धा रिपोर्ट घेऊ। पोलीस डिपार्टमेंट जे सांगेल त्या दृष्टीनं आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निर्णय घेऊ आणि पोलीसच्या रिपोर्टच्या अनुषंगानेच आपल्याला याबाबत पुन्हा परीक्षा घ्यायची का त्या परीक्षेच्या संदर्भात कसा निर्णय घ्यायचा। मी असंही म्हणालो होतो की ही क्वालिफाईंग एक्झाम समजून जर फार काही जास्त लोकांपर्यंत गेलेला नसेल तर मग ही क्वालिफाईंग एक्झाम समजून आपण त्यातल्या बेस्ट 10% ला घेऊन परीक्षा घ्यायची का, अशा काही संदर्भाने। आणि परीक्षा पद्धती ही नक्कीच आता OMR पद्धतीची नसेल किंवा प्रायव्हेटला कुठल्याही अशा ज्या काही संस्था आहेत त्यांना देण्याचा विषय नसेल। आपल्याला परीक्षा पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करावा लागेल। पारदर्शकता आणि फेअर एक्झामिनेशन होईल। कुठल्याही परिस्थितीत एंड टू एंड मनुष्याचा कुठेही संपर्कच येता कामा नये या दृष्टिकोनातून कशी आपल्याला एक्झाम घेता येऊ शकेल की ज्यामध्ये अशा पद्धतीचा अनैतिक नीतिमत्ता नसलेल्या दृष्टिकोनातून काही घटना घडू नये। म्हणजेच अशा पद्धतीच्या ज्या काही खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या शिक्षण विभागात किंवा म्हाडामध्ये किंवा आरोग्यामध्ये काही ज्या परीक्षेच्या बाबतीतल्या गोष्टी घडलेल्या त्या अजिबात घडता कामा नये अशा दृष्टिकोनातून परीक्षा कंडक्ट करण्याचा आमचा विचार आहे। आताच मी तुम्हाला हेही सांगेल की गुजरात असेल, UP असेल, तिथेही आता CETच्या परीक्षेमध्ये 8-10 लाख मुलं बसले, तिथलेही पेपर्स सुटले। म्हणजे याचा अर्थ कलियुगाचा आणि या सगळ्या गोष्टीचा कसा संबंध आहे तुम्ही बघा की म्हणजे अशा गोष्टी घडताच कामा नये, पण त्या दुर्दैवाने घडल्या तर त्या बाबत मुलांना आता कुठल्याही परिस्थितीत मागे यानंतर या काळात होऊ नये याची काळजी घेतली जाणार आहे। यानंतरच्या काळात आरोग्य विभाग स्वतःच्या ताकदीवरती परीक्षा घेईल का, ज्या काही परीक्षा होतील त्या? स्वतःच्या ताकदीवरचं म्हणजे काय, आता लोक म्हणतात एक MPSC कडे द्या, नाहीतर कदाचित काही ऑनलाईन एक्झाम ज्याला म्हणतो की ज्याच्यात कसं असतं की 10 ते 15 हजार क्वेश्चन पेपरचा बँक असतं आणि त्या क्वेश्चन बँक मधून वेगवेगळ्या बेंचेसवर बसणारी मुलं प्रत्येकाला क्वेश्चन पेपर वेगळा येतो, प्रत्येकाला क्वेश्चन पेपर वेगळा येतो आणि त्याच्यानंतर त्याची जी काही एकूण जी म्हणजे मेरिट जे काढायचं असतं तर त्या मेरिटसाठी एक स्टँडर्डाइज्ड एक स्टॅटिस्टिकल त्याची एक मेथड असते। स्टँडर्ड म्हणजे समपातळीवर कशी आणायची ती, आणि ती पद्धत आज नीट मध्ये अवलंबिली जाते। म्हणजे आरोग्याच्या म्हणजे तुमच्या मेडिकल एक्झामिनेशनच्या पेपरमध्ये किंवा CET मध्ये सुद्धा अवलंबिली जाते। अशा काही स्वरूपाने आपल्याला हे करता येईल तर ते आम्ही निश्चित प्रकारे लवकरच तपासतो। आणि कुठल्याही परिस्थितीत आमचा हेतू हा आरोग्य सेवा द्यायची आहे, त्यासाठी मनुष्यबळ लागणार आहे, कुशल मनुष्यबळ, शिक्षित मनुष्यबळ, आणि तो भरण्याचा आमचा प्रामाणिक शुद्ध हेतू आहे। आणि त्यामुळं हेतूबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही। फक्त प्रश्न एवढाच आहे की यामध्ये फेअर परीक्षा घ्यायचा आमचा
हेतू असताना काही ज्या गोष्टी घडतात त्या निश्चित प्रकारे निषेधार्ह आहेत आणि त्या दुरुस्त करण्याचं काम करून लवकर आरोग्य सेवा पुन्हा सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील. या सगळ्या प्रकाराची सीबीआय चौकशी करा अशी अनेकांनी मागणी केलेली आहे. तुम्हाला त्याबाबत मी सांगितलेलं आहे की पोलीस डिपार्टमेंट उत्तम पद्धतीनं काम करते. त्यांना द्यावे तेवढे मार्क म्हणजे 100 पैकी 100 मार्क दिले पाहिजे. इतकं चांगल्या पद्धतीने ते लोक काम करतात. त्यांच्यामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम नाहीच आहेत. त्यामुळे काही अडचणीचा तसा विषय नाही. यापुढे मग खासगी परिषदेचे जे कंत्राट आहे ते खासगी म्हणजे कंत्राटदारांना दिलं जाणार नाही. परीक्षा पद्धतीविषयी मंत्रिमंडळात माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ ठरवेल.